पोस्ट ऑफिस में पोस्ट कार्ड उपलब्ध नहीं, रक्षाबंधन का त्योहार में गैर सोए। लोणंद के पोस्ट ऑफिस में पोस्ट कार्ड उपलब्ध नहीं है, रक्षाबंधन के त्योहार में गैर सोए हैं। लोणंद पोस्ट ऑफिस में पोस्ट कार्ड के ही दिन से टुटवड़ा चल रहा है। रक्षाबंधन त्योहार में राखी भेजने के लिए गैर सोए चल रहा है। संबंधित वरिष्ठ बड़े साहब ने टुटवड़ा हो नहीं सकता, इस पे ध्यान दे, वरना ग्राम स्थान के लोग आंदोलन पवित्रा लेंगे, ऐसा इशारा जावेद पटेल ने दिया है। संवाददाता दिलीप वाघमारे, सतारा से। येऊ घातलेल्या नागपंचमीनिमित्त जो रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे त्या सणासाठी हिंदू भगिनी लॉकडाऊनच्या काळात इतर ठिकाणी जाऊ शकत नाही, इतर जिल्ह्यांमध्ये जाऊ शकत नाही। अशा अवघड झालेल्या परिस्थितीमध्ये जो हिंदू धर्माप्रमाणे जो सण साजरा केला जातो तो आहे रक्षाबंधन। किमान राखी पाठवून हे जे स्नेहाचे नाते हे सांभाळण्याचं कार्य बहिणीकडे होत असतं। तमाम भगिनींची अशी इच्छा अपेक्षा असते, किमान आपल्या भावाला भेट जरी झाली नाही तरी सुद्धा पोस्टाच्या माध्यमातून राखी पाठवून आपलं प्रेम व्यक्त करण्याची एक भावना त्याच्या मागे त्यांची असते। परंतु लोणंदमध्ये सध्या अशी परिस्थिती झालेली आहे की 5 रुपयेवाले जे लिफाफ्याचं कार्ड जे आहे की ज्याच्या माध्यमातून त्या भगिनींना आपली राखी पाठवता येऊ शकेल अशी सुविधा सध्या उपलब्ध नाही आहे। थोडंसं पोस्ट खात्याने याकडे लक्ष करावं आणि लवकरात लवकर 5 रुपयाचं पाकिट उपलब्ध करून येऊ घातलेल्या रक्षाबंधनाच्या सणानिमित्त भगिनींना त्यांच्या भावावरती प्रेम व्यक्त करण्यास एक संधी द्यावी, एवढीच विनंती मी आपल्या माध्यमातून या पोस्ट खात्याला करू इच्छितो। आणि पोस्टाने लवकरात लवकर या गोष्टीची खबरदारी घ्यावी आणि हा सण चांगल्यारीत्या पार पाडण्यासाठी सहकार्य करावे। धन्यवाद। आज की खबरों में बस इतना ही। देश और दुनिया की तमाम खबरों को देखने के लिए बने रहिए न्यूज़ 24 एक्सप्रेस के साथ।